नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं क्वीन्स क्रोशे या माझ्या खास यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत सुंदर आणि झटपट विणून तयार होणारी ही ग्रॅनी स्क्वेअर पॅटर्न स्क्रंची. या स्क्रंचीला लागणारे साहित्य पाहूया. त्यासाठी मी माझ्या आवडीचे हे 2 रंग घेतलेले आहेत. गुलाबी याने मी स्क्रंची बनवणार आहे आणि बॉर्डरसाठी हा पांढरा धागा वापरणार आहे. त्यानंतर हे 3 नंबरचं क्रोशिया हुक, हे रबर, कात्री, स्टिच मार्कर्स, धागा घेऊया आणि याला रबरवर जोडून घ्यायचं आहे. इथे पहिला डबल क्रोशे झालाय. यानंतर दुसरा डबल क्रोशे करूया. 2 आणि 3. हा तिसरा डबल क्रोशे झालाय. यानंतर एक चेन करूया. 3 डबल क्रोशेचा एक क्लस्टर तयार झालाय. पुन्हा 3 डबल क्रोशे करूया. 1 2 आणि 3. हा दुसरा क्लस्टर तयार झालाय. पुन्हा एक चेन करूया. आता पुन्हा एक क्लस्टर म्हणजेच 3 डबल क्रोशे करायचे. एक झाला, 2 आणि 3. 3 डबल क्रोशे, पुन्हा एक चेन करूया. पुन्हा 3 डबल क्रोशे, 1 2 आणि 3. 3 डबल क्रोशे केले तर 3 डबल क्रोशे, एक चेन, पुन्हा 3 डबल क्रोशे, पुन्हा एक चेन, पुन्हा 3 डबल क्रोशे, पुन्हा एक चेन आणि पुन्हा 3 डबल क्रोशे. तर 4 वेळेस आपण 3-3 डबल क्रोशे केलेले आहेत आणि मध्ये एक चेनचा गॅप केलेला आहे. तर या 4 क्लस्टर मिळून एक ग्रुप तयार झालेला आहे. असे आपल्याला 4 ग्रुप करायचे. एक ग्रुप झालाय. यानंतर इथे कॉर्नर बनवूया. तर इथे 2 चेन करायच्या, 1 आणि 2. तर या कॉर्नरला आपण मार्क करून घेऊया. या 2 चेन म्हणजे एक पहिला कॉर्नर तयार झालेला आहे. यानंतर पुन्हा 3 डबल क्रोशे करायचे. एक झाला, 2, 3. हा पुन्हा पहिला क्लस्टर झाला. पुन्हा एक चेन करूया. पुन्हा 3 डबल क्रोशे, 1 2 आणि 3 डबल क्रोशे झाले. यानंतर पुन्हा एक चेन करूया. पुन्हा 3 डबल क्रोशे करूया. 1 2 आणि 3. 1 2 3 3 वेळा झाले. पुन्हा एक चेन करूया. पुन्हा 3 डबल क्रोशे, 1 2 आणि 3. 3 डबल क्रोशे, एक चेन, 3 डबल क्रोशे, एक चेन, 3 डबल क्रोशे, एक चेन, पुन्हा 3 डबल क्रोशे. हा इथे आपला दुसरा ग्रुप तयार झालेला आहे. आता दुसरा कॉर्नर बनवूया. 2 चेन करायचे आहेत, 1 आणि 2. या दुसऱ्या कॉर्नरला मार्क करूया. यानंतर पुढचा ग्रुप बनवूया. तर पुन्हा 3 डबल क्रोशे,
यानंतर पुन्हा एक चेनचा गॅप, पुन्हा 3 डबल क्रोशे करूया. पुन्हा एक चेनचा गॅप द्यायचा आहे. पुन्हा 3 डबल क्रोशे करूया. पुन्हा एक चेनचा गॅप, पुन्हा 3 डबल क्रोशे करूया. 1 2 आणि 3. 1 2 3 4 4 क्लस्टर झाले. यानंतर 2 चेनचा गॅप करायचा आहे. 1 आणि 2. हा आपला तिसरा कॉर्नर तयार झालाय. याला मार्क करून घेऊया. याप्रमाणे चौथा ग्रुप करून घेऊया. तर इथे 2 चेन करूया शेवटी. हा आपला चौथा कॉर्नर तयार झालाय. इथे या पहिल्या लूप मध्ये स्लिप स्टिच करूया आणि राऊंड जोडून घेऊया. इथे हा आपला चौथा कॉर्नर आहे. इथे मार्क करून देते. तर इथे असे आपले 4 ग्रुप तयार झालेत आणि 4 कॉर्नर तयार झालेले आहेत. यानंतर पहिला मार्कर काढूया आणि इथे आता या 2 चेनच्या गॅप मध्ये नव्या पद्धतीने डबल क्रोशे करूया. तर या 2 चेनच्या गॅप मधून धागा बाहेर ओढून घ्यायचा. या 2 लूपची हाईट सेम असायला हवी. पुन्हा वर्किंग यार्नवर हुक उलट बाजूने सरळ दिशेला आणायचे. या लूप मध्ये खालच्या दिशेने आणि या लूप मध्ये खालच्या दिशेने. याप्रमाणे हुकवर 3 लूप तयार होतील. यार्न ओव्हर करायचा. या पहिल्या 2 लूप मधून धागा बाहेर काढायचा. पुन्हा या दुसऱ्या 2 लूप मधून धागा बाहेर काढायचा. इथे आपला पहिला डबल क्रोशे तयार होईल. पुन्हा यार्न ओव्हर करूया. त्याच लूप मध्ये दुसरा डबल क्रोशे, पुन्हा यार्न ओव्हर करायचा. या 2 चेनच्याच गॅप मध्ये इथे कॉर्नर मध्ये पुन्हा तिसरा डबल क्रोशे. इथे एक क्लस्टर तयार झालाय. यानंतर एक चेनचा गॅप करूया. आता या खालच्या ओळीवरती जिथे आपण एक चेनचा गॅप दिलाय तिथे एक क्लस्टर करायचा. एक क्लस्टर म्हणजेच 3 डबल क्रोशे करायचे. 1 2 आणि 3. 3 झाले. पुन्हा एक चेनचा गॅप करायचा. पुढच्या एक चेनच्या गॅप मध्ये इथे 3 डबल क्रोशे. 1 2 आणि 3. पुन्हा एक चेनचा गॅप. पुन्हा या पुढच्या एक चेनच्या गॅप मध्ये इथे 3 डबल क्रोशे. 1 2 आणि 3. या 3 डबल क्रोशे नंतर एक चेनचा गॅप करायचा. कॉर्नर पर्यंत आलेलो आहोत. कॉर्नर करायचंय. तर आता कॉर्नर मध्ये 3 डबल क्रोशे करूया. 1 2 आणि 3. 3 डबल क्रोशे झाले. यानंतर 2 चेन करूया. पुन्हा याच लूप मध्ये इथे कॉर्नरला त्याच लूप मध्ये 3 डबल क्रोशे करायचे. 1 2 आणि 3. हा आपला पहिला कॉर्नर तयार झालाय. कॉर्नर मध्ये आपण 3 डबल क्रोशे, 2 चेन आणि 3 डबल क्रोशे केलेले आहेत. आता यानंतर पुन्हा एक चेन करूया. आता या पुढच्या एक चेनच्या गॅप मध्ये इथे 3 डबल क्रोशे. 1 2 आणि 3. पुन्हा एक चेन करूया. आता पुन्हा या पुढच्या एक चेनच्या गॅप मध्ये इथे 3 डबल क्रोशे. 1 2 आणि 3. पुन्हा एक चेन. आता पुढच्या गॅप मध्ये 3 डबल क्रोशे. 1 2 आणि 3.
पुन्हा एक चेन करूया. पुन्हा आता पुढच्या कॉर्नर मध्ये आलेलो आहोत. कॉर्नर मध्ये आता 3 डबल क्रोशे, 1 2 आणि 3 डबल क्रोशे झाले. 2 चेनचा गॅप करायचा कॉर्नरला, 2. पुन्हा त्याच लूप मध्ये 3 डबल क्रोशे, 1 हे 2 आणि 3. याप्रमाणे या 2 बाजू झाल्या. आता या 2 बाजू याप्रमाणे करून घेऊया. राऊंड पूर्ण करूया. शेवटी आलेलो आहोत. शेवटचा क्लस्टर केला मी. यानंतर इथे एक चेनचा गॅप करायचा आहे. आता शेवटी इथे कॉर्नर मध्ये पुन्हा 3 डबल क्रोशे, 2 आणि हा 3 डबल क्रोशे. आता 2 चेनचा गॅप, 1 आणि 2. पहिल्या लूप मध्ये इथे स्लिप स्टिच करूया आणि इथे राऊंड जोडून घ्यायचे. तर इथे असा आपला चौकोन तयार होईल. पुढचा राऊंड पाहूया. आता यानंतर पुन्हा कॉर्नर मध्ये, कॉर्नरला 3 डबल क्रोशे करायचे. तर लूप सोडून घेऊया. या गॅप मधून वर्किंग यार्न बाहेर काढूया. या दोघांची हाईट सेम असायला हवी. यानंतर वर्किंग यार्नवर हुक याप्रमाणे ठेवून सरळ दिशेला काढायचा आहे. इथे एक हुकवर लूप तयार होईल. मागच्या दिशेने, खालच्या दिशेने या दोन्ही लूप मध्ये अडकून घ्यायचे. हुकवर 3 लूप राहतील. यानावर करायचंय. पहिल्या 2 लूप मधून धागा बाहेर काढायचा आहे. पुन्हा यानावर करायचंय आणि पुढच्या 2 लूप मधून धागा बाहेर काढायचा आहे. इथे पहिला डबल क्रोशे तयार झालाय. यानंतर पुन्हा यानावर करायचंय. याच लूप मध्ये दुसरा डबल क्रोशे, पुन्हा यानावर करायचंय तिसरा डबल क्रोशे. 3 डबल क्रोशे झाले कॉर्नर मध्ये. पुन्हा एक चेनचा गॅप करायचा आहे. आता या राऊंड प्रमाणेच तिसरा राऊंड ही आपल्याला करून घ्यायचा आहे. एक चेनचा गॅप केलाय. आता या पुन्हा एक चेनच्या गॅप मध्ये 3 डबल क्रोशे, 1 2 आणि 3 झाले. पुन्हा एक चेन करूया. पुन्हा आता पुढच्या गॅप मध्ये 3 डबल क्रोशे, 1 2 आणि 3. यावर एक चेन करूया. पुन्हा या पुढच्या गॅप मध्ये 3 डबल क्रोशे, 1 हा 2 आणि हा 3. पुन्हा यावर एक चेन. पुढच्या गॅप मध्ये पुन्हा 3 डबल क्रोशे करूया. 1 2 आणि 3. पुन्हा यावर एक चेन करूया. आता कॉर्नर मध्ये आलेलो आहे. तर कॉर्नर मध्ये 3 डबल क्रोशे, 1 2 आणि 3 डबल क्रोशे झाले. यानंतर पुन्हा 2 चेनचा गॅप करायचा आहे कॉर्नर मध्ये. पुन्हा आता याच लूप मध्ये पुन्हा 3 डबल क्रोशे करूया. 1 2 आणि 3. पुन्हा यावर एक चेनचा गॅप. आता याप्रमाणे पुढचा राऊंड ही करून घेऊया. शेवटी आलेलो आहोत. शेवटी इथे मी एक चेन केली आहे. यानंतर या कॉर्नर मध्ये पुन्हा 3 डबल क्रोशे करूया. 2 आणि 3. यानंतर पुन्हा 2 चेनचा गॅप आणि पहिल्या लूप मध्ये इथे स्लिप स्टिच करूया आणि राऊंड जोडून घेऊया. इथे असा आपला चौकोन तयार होत जाईल. तर इथे मी 3 राऊंड केलेले आहेत. याचप्रमाणे आपण हवे तेवढे राऊंड इथे वाढवू शकतो. यावर एक चेन करूया आणि धागा कट करून घेऊया. यानंतर पांढरा धागा घेऊया. स्लिप स्टिच करूया.
आणि कोणत्याही एका चेनवर इथे जोडून घ्यायचं आहे. धागा जोडून घेतला मी. इथे पहिली चेन पण झालेली आहे. यानंतर यावर 2 चेन करूया, म्हणजे इथे आता 3 चेन तयार होतील. यानंतर इथे पुढची एक चेन सोडून द्यायची आहे आणि त्याच्या पुढच्या चेन मध्ये स्लिप स्टिच करूया. यानंतर पुन्हा 3 चेन करूया. 1 2 आणि 3 चेन केल्या. यानंतर पुढची इथे खालची चेन सोडून द्यायची आणि त्याच्या पुढच्या चेन मध्ये स्लिप स्टिच करायची. पुन्हा यावर 3 चेन करूया. 1 2 आणि 3. पुन्हा पुढचा लूप सोडून द्यायचंय. त्याच्या पुढच्या लूप मध्ये स्लिप स्टिच. पुन्हा 3 चेन. 1 2 आणि 3 चेन केल्या. पुढचा एक लूप सोडून द्यायचंय. त्याच्या पुढच्या चेन मध्ये स्लिप स्टिच करूया. याप्रमाणे हा राऊंड पूर्ण करून घेऊया. शेवटी आलेलो आहोत. शेवटी 3 चेन करूया आणि या पहिल्या लूप मध्ये स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घेऊया. यावर एक चेन करूया आणि धागा कट करायचा. या धाग्याला व्यवस्थित मागच्या बाजूला फिनिशिंग करून घेऊया. तर इथे अशी आपली ग्रॅनी स्क्वेअर मध्ये स्क्रंची तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि क्वीन्स क्रोशेला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काहीतरी नवीन शिकूया. तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग.